तरी पण भरपूर रस्ते चांगलं केले नाही, नाहीतर हे होते ना पॅच बेकार होते, भरपूर घाण. चाललेत मामा भाचे. या ठिकाणी देखील दोन्ही लाईनचं काम झालेलं आहे. आपण आता महाडला चाललोय आणि रस्ता देखील चांगला आहे, लेवल पण चांगले आहे सर्वेश. कुठला? हो, ठिकाणचे कोणते कॉन्ट्रॅक्टर चांगले आहेत. बघ यांनी पण बघ असं डायव्हर्जनसाठी बघ मध्येच ते पण कसे क्लिअर केलेले आहेत. एवढे जास्त असं खड्डे वगैरे नाही ठेवत. पॅच पण भरले नाही आहेत ते. आता महाडच्या जवळ आलोय. इकडून आता 10 मिनिटांमध्ये आपण महाडला पोहोचू. ठिकाणी रस्ता पण जरा मोठा आहे ना, रुंद. त्या साईडची ना? हो, इकडची बाहेरची. हो, महाड पुणे.
साईडची. सावित्री नदीचा पूल आहे ना, त्या ठिकाणी काहीतरी गावतो. हे सावित्री नदीचं पूल येलो वाटतं. बेस्ट आहे काहीतरी हॉटेलच्या बाहेरच गाडी लावूया झाडाखाली, थैसर जाऊया. जुना ब्रिज खायचा होता. जुना ब्रिज इकडे होता तो पाडल्याने. ॲक्सिडेंट झाला होता. हो. तर आपण आता आलोय सावित्री पुलावर. महाडचा सावित्री पूल हा नवीन पूल आहे. त्याच्या आधी बाजूला इकडे डाव्या बाजूला मध्ये होतो वाटतं. डाव्या बाजूला मध्ये होतो मध्ये. आता तो ना तिकडे नवीन ब्रिज झाला ना, मध्ये होतं याच्या. उजव्या बाजूला आपल्याकडे इकडे एक ब्रिज होता, जुना ब्रिज. मधोमध तो ब्रिज होतो. ह्यो यासाठी बांधल्याने, दुसरं त्यासाठी बांधल्याने त्या लेनचं. मग तो ब्रिज बांधत होते ना, त्यावेळी ते का तोडल्याने. तर आपण आता महाडमध्ये पोहोचलोय. पुढे झाडवाडाचं दिसतं. गाडी उतरू भेटली. लय उंच साईड भेटते. तर आपण आता महाडच्या जवळ आलोय. महाडपर्यंत रस्ता देखील मस्त होता. काही ठिकाणी थोडेफार नॉर्मल डायव्हर्जन्स होते. त्या ठिकाणी रस्ता थोडासा खराब होता. बाकी ओव्हरऑल ठीक होता रस्ता. आणि नवीन रस्त्याचं काम देखील एक साधारण 25 ते 30% झालेलं आहे. बाकी पेंडिंग आहे. ब्रिजचं वगैरे काम चालू आहे. ज्या ठिकाणी एक सिंगल लेन वगैरेचं काम करायला मिळत होतं, त्या ठिकाणी थोड्या पॅचमध्ये केलेलं आहे काम. या ठिकाणी अजून काम नाही चालू झालं. या ठिकाणी फक्त जागा क्लिअर करून ठेवलेली आहे. आता सूर्य ऑपोजिट साईडने येतात. ठिकाणी देखील पुढे काम चालू आहे. एका लेनचं, त्या लेनचं देखील झालेलं आहे काम चालू, पण ती लेन चालू नाही केली अजून. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक्सकॅव्हेशन केलेलं आहे. पूर्ण डोंगर कटिंग केलेलं आहे रोडची विड्थ वाढवण्यासाठी.
कारण पूर्वी हा रस्ता नदीच्या बाजूनेच होता, त्यामुळे त्या ठिकाणी तर जागा नव्हती रोडसाठी. त्यामुळे हा डोंगर पोखरून रोड बनवण्यात आलाय. मंदिर काढलं आहे. हां, बरोबर मंदिर. ते पण किती खडी मिळाली असेल ही खडीसाठी दगड. नाहीतर काय. म्हणून तर पडले नाही. हो. हे काय दगड वगैरे पण इकडेपर्यंत उडाले आहेत, म्हणजे ब्लास्टिंग वगैरे जोरदार केलेला. पूर्वी इकडनं मस्त सिनरी असायची हा, संध्याकाळच्या वेळेतली. विसावा. इकडे घेऊया. हा घे ना इकडे पुढे.